नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आत आयचे खबरो. वाकर न्हंयचे उदक व्हडले पंपान पंप केलान काम बंद करतले. कामरा शेतकऱ्यालो इशारो. जोडा तालुक्यातल्या कसारले हिंगा वाकर न्हंयचेर धरण बांधून व्हडले पंपान दुसऱ्या गावाक उदकाची पुरवणी करची येवजण मार्गी लागलान. कामरा भागात आशिल्ली सुमार 500 एकर शेतकी जमीन सुकी जातली. त्या खातीर सरकारान ही येवजण स्थगीत करची, ना जाल्यार हे येवजणेचे काम बंद करतले असो इशारो कामरांच्या शेतकऱ्यान दिलो. शुक्रारा शेतकऱ्यान वाकर न्हंयचेर वचून येवजणेची पळोवणी केली. जायती वर्सां या न्हंयचे शेतकरी नैसर्गिक पद्दतीन बांद घालून शेताक उदक दितात. या वाठारात वांयगणी शेती करतात. पूण आता ह्या न्हंयचे उदक व्हडले पंपान पंप करून कसारले वाठारात शेतीसाठी व्हरतले. ताचो परिणाम कामरा भागात आशिल्ल्या 400 शेतकर कुटुंबाक जातलो. देखून सरकारान ही येवजण बंद करून शेतकऱ्यांक न्याय दिवचो अशी मागणी शेतकऱ्यांक केली. नैसर्गिक पद्दतीन उदक व्हरच्याक आमगेली तक्रार ना, पूण ही येवजण मुखार गेली जाल्यार न्हंय सुकतली अशी भंय शेतकऱ्यान व्यक्त केली. पाणी पिण्यासाठी पाणी कसारल्या गावात, अस्तू गावात आणि बोरेगावी गावात 3 गावासाठी हे पाणी पहिला नेलेले असा आणि त्याच्याबद्दल काय तक्रार आम्ही करूक ना. आणि हे काम हे पाणी जे असा हे सगळं शेतीसाठी पाणी असा. हे पाणी जर बंद केले न्हू ह्यो पायपाक हे पाणी कमी पडता. आता जे पायपान जाता पायपाक हे पाणी हे जर बंद झाले पाणी न्हू आमची शेती पुरा सगळी कंप्लीट सोडून केली. आमची 500 एकर जमीन 500 एकर जमिनीत पाणी पुरवठी करतात. काही कामरा नाही ना कांबरा, बोरेगावी, चांदवाडी, दुरीक असे 4-5 खेड्याकी शेताकी पाणी गावच्या लोकांची शेता असूची शेता असत असूच्या लोकांची. त्याच्यानंतर चांदवाडीची असत, दुर्गाची असत, बोरेगावीचे बी असत. एवढ्या लोकांची शेतीसाठी हे पाणी आणि त्यांना आम्ही पहिला पाणी पण त्यांना सोडलेलं पासून परंपरा अशीच चाललेली असावी. कच्चो बांध घालून पाणी नव्हते म्हणून आता ह्यांच्यानी पाणी ಈಗ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕಾಮ್ರಾಯಿಂದ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಮ್ಮದು ಏನು ತಕರಾರು ಅಂದರೆ ಈ ನದಿ ಹರಿತಿದೆ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ಇದೇ ನೀರಿಂದ ಎಲ್ಲ ನೀರಾವರಿ ಇದಾಗತ್ತೆ ಹೊಲಕ್ಕೆ. ಸೊ ಈಗ ಇಲ್ಲಿ ಹಸು ಮತ್ತು ಕಸಾಲೆ ಜನ ಏನು ಮಾಡ್ತಾರಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಪಂಪ್ ಸೆಟ್ ಹಚ್ಕೊಂಡು ನೀರು ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಸೊ ಅದು ಒಂದು 14 ಇಂಚ್ ಇರ್ಬೋದು, 14 ಇಂಚ್ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಅದು 14 ಇಂಚ್ ಪೈಪ್ ತೊಗೊಂಡು ಹೋದರೆ ನಮಗೆ ನೀರಾವರಿ ಕೆಳಗಡೆ ಬರಲ್ಲ. ಸೊ ಅಲ್ಲಿ ಇರೋದು ಒಂದು 500 ಎಕರೆ ಜಮೀನು ಮತ್ತು ಅದ್ರ ಮೇಲೆ ಅವಲಂಬಿತ ಆಗಿರೋ ಜನ, ಆಮೇಲೆ ಅಂದರೆ ಒಂದು 400 ಕುಟುಂಬಗಳು ಎಲ್ಲ ಇದಾಗ್ತವೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. शिरशीत 15 जानेवारीक मुख्यमंत्री आगमन जावच्या वेळार काळी फीत बांधून आंदोलन करचो रान अतिक्रमणदारालो इशारो. शिरशी अरण्य अतिक्रमणदाराचेर जाल्ल्या अन्याया विरुद्ध न्याय मागसाटेर सगळे अतिक्रमणदार जानेवारी 15 तारखेक शिरशीत आगमन जावचे राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेंचे मुखार काळी पट्टी बांधून निषेध प्रकट करतले असे अरण्य संघर्ष समिती अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सांगले. गांधी प्रतिमे मुखार काळी पट्टी बांधून धरणी करतले. कारवारच्या पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे तेमी उलयताले. गेल्या कितल्याशा वर्सांच्यान हो संघर्ष सुरू असून आंदोलन करते आसात जाल्यार अजूनही हक्कपत्र वितरण केलें ना. हक्कपत्रासाठी 89,167 अर्जीपैकी फक्त 2,855 हक्कपत्र वितरण केलात. 69,773 अर्जी तिरस्कृत जालात. म्हण हो मुद्दो खुद्द मुख्यमंत्र्याक कळसाटेर 15 जानेवारीक 10 मागणी मुखार दवरून अर्ज दिवचो ठरयला. तितूंतले मुख्य मागणी म्हणल्यार अरण्य अतिक्रमणदाराल्या तर्फे सुप्रीम कोर्टात दाव करचे, अरण्य अधिकाऱ्यालय जावचे दौर्जन्य थांबवचे, शरावती अभयारण्याक विरोध, अतिक्रमणदार सरकारी सवलतीपासून चुकू जायना, 1978 पहिलेच्यान अतिक्रमणदाराक
हक्कपत्र दिवचे. 5 वर्षात अरण्य खात्यान 1 लाख झाड मारिल्ल्याची चौकशी करची. अरण्यवासियाचेर घातिल्ली क्रिमिनल केस फाटी घेवची. अतिक्रमणदाराक स्थायिक जाग्यावेल्यान उठवू जायना अशा 10 मागण्यांची पूर्तता करची मुख्यमंत्र्यांक निवेदन दिवचे ठरयलां अशें रवींद्र नाईक हेमी प्रसार माध्यमाक सांगले. अंकोला हारवाडा 16 जानेवारीक रेल्वे रोको आंदोलनात जिल्ह्याचे 2 पद्मश्रीली हजेरी. अंकोला 16 जानेवारीक सकाळी 11 वाजताना मेमू रेल्वे रोखो आंदोलन हारवाडा रेल्वे स्टेशनाचेर आयोजित केला. तितूंत जिल्ह्याचे 2 पद्मश्री स्वखुशेन ह्या रेल्वे रोखो आंदोलनात भाग घेतले म्हूण आयोजकांन कळयला. हारवाड मिरजान चित्रापूर स्टेशनाचेर मेमू रेल्वे थांबू जाय. हारवाड स्टेशनाचे प्लॅटफॉर्म वैल दर्जाचे जावू जाय. तशेंच ही मेमू रेल्वे एक्सप्रेस म्हण नासतना पयलींच्या प्रमाणे पॅसेंजर रेल्वे म्हणून वापर करू जाय अशें आयोजकाले म्हणणे आसा. ह्या आंदोलनात हजर रावूंक स्थानीक हारवाड, हट्टीकेरी, अवर्सा, अलगेरी, बेलेकिरी, अमदळ्ळी, तोडूर या ग्रामपंचायतीच्या प्रतिनिधीक आयोजकान आवाहन केला. या आंदोलनात संघसंस्था, युवा आणि समाजसेवक हजर उरतले. तितूंत स्वखुशेन पद्मश्री वृक्षमाता तुळसी गौडा आणि लोकगीत कोगिला सुक्री गौडा हेमी भाग घेयल्यान या जनउपयोगी मागणेक सहकार जातलो अशें आयोजकांनी म्हणणे आसा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.